निदा खान गर्भवती असल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे UBT टेस्टमध्ये निष्पन्न झालेले आहे। आता सोनोग्राफी करून नेमकी किती दिवसांपासून गर्भवती हे तपासलं जाणार आहे। यास IT दररोज 2 वेळेस निदाची वैद्यकीय तपासणी करणार आहे। न्यायालयासमोर सरकारी वकिलांनी आपली जबाबदारी असल्याचं सांगत दुजोरा दिलेला आहे। निदाला सकाळ संध्याकाळ आईचीही भेट घेऊ दिली जाणार। ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय। निदा खान गर्भवती असल्याचं टेस्टमध्ये निष्पन्न झालेलं आहे। आता सोनोग्राफी करून नेमकी किती दिवसांपासून ती गर्भवती आहे हे तपासलं जाणार आहे। तर SIT दररोज 2 वेळेस निदाची वैद्यकीय तपासणी करणार आहे। न्यायालयासमोर सरकारी वकिलांनी आपली जबाबदारी असल्याचं सांगत दुजोरा दिलेला आहे। निदाला सकाळ संध्याकाळ आईचीही भेट घेऊ दिली जाणार आहे।